अरे साई, अरे तुका नवीन गजाल कळली काय आवडातली? रामल्याचा चेडू बाबू हा. कापतीन बसता ती हा, त्याच्या जिनावडा पळाच गेला मरे ता. काय सांगतोय? पण त्या दिवशी तर दुसरा जाणं होता मरता. अरे तात रोज तात करता आधीच्या वेळेस उद्या त्याच्या वेळेला फिरत असता. शे आता बाद झाली, पोरा बाद झाली रे. होय मेले ह्या काय नाही मेले ते समरे मेले बुधीला. सांगतोय का? अरे मेले त्या दिवशी त्याला बघले ना मी, दिसतून नाचा होतो आणि काय मेला मी भियाले कसलो मेले. हो सांगतोय का? ते उद्या होराचे भूत काढू. होय होय जाऊचा पडतं माका उद्या. इथं तर काय होत नाही तर खाली खालते घर बांधायचा भावंड नाही दोघांनी. हा, काय आला त्यांचा? तिथं जमिनी वासून मोठं किरे झालो मरे. काय सांगतोय? लहान काढल्यान कोयते कुराडी आणि मोठ्यान काढल्यान बंदूक मरे. होय मग का झाला काय? सगळं अवाटकार गेले मरे खालते तो. होय. अवाटकार गेल्या होणार जाणार तर एक कोणतरी मरतो नव्हतं त्याच्यातलो. अरे देवा, आता काय भाव भावातच भांडण जातात मरे. होय रे. अरे तुका ही गजाल कळली काय नाही? त्या सावंताची झील दोन माहित हवा. त्याची बापाशी मेले त्यांका शिकायले आता दुबई गत. आता हे का बघणार नाही मरे. सांगतोय काय? होय तर आता थोडे पैसो कितको कमायचा तुका माहित हा? आता ह्यो अरे भिकाऱ्या करा होता मरे. हो मग मी हल्ली जाऊ नाही रे त्यांच्या घरात. अरे नुसती वाट लागली त्याची. झील त्याका बघणार नाही आणि आता तोय आता म्हातार झाला मरे. काय करतो काय? होय रे. म्हटलं तुका माहिती हा त्या धावे देतला वरच्या वाड्यातला पोरता. हा हा आमच्याकडे नाही गावात बघ हा पाहुणा आता. हा, काय आला त्याचा? आमच्या डिंग्या बरोबर आत्ता घालताय ना मरे. काय आत्ता घालते गेला? हे कळतंय गं. अरे मला माझाच पोरता.